क्रोएशिया टीम ने पेनल्टी शूट या जोरावर क्वार्टर फाइनल में धड़क मारली। क्रोएशिया ने जपान का 3-1 असा पराभव किया। दोनों टीम्स एक्स्ट्रा टाइम नंतर 1-1 अशा बराबरी में होते, पेनल्टी शूटआउट पर मैच का निकाल लागला। बॉलिवूडचा खिलाड़ी अक्षय कुमार लैंगिक शिक्षणासारख्या गंभीर विषयावर सिनेमा बनवण्याचा विचार करत आहे। अक्षयने रेड सी इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल मध्ये याबद्दलची घोषणा केली आहे आणि जगातल्या प्रत्येक शाळेमध्ये हा विषय शिकवला गेला पाहिजे असेही त्याने म्हटलंय। नाइस शूज। रोहित शेट्टी दिग्दर्शित सर्कस सिनेमातल्या ट्रेलर मध्ये रणवीर सिंह सोबत दीपिका पादुकोण ही डान्स करताना दिसली आहे। या सिनेमात कॉमेडी भरली आहे आणि सिनेमामध्ये जॅकलिन फर्नांडिस तसेच पूजा हेगडे वरुण शर्मा संजय मिश्रा जॉनी यांच्या प्रमुख भूमिका तर येत्या 23 डिसेंबरला सिनेमा प्रदर्शित होतोय। राज्यात गोवरचा संसर्ग वाढतोय आणि तो रोग अमृत नोनी पॉवर प्लस यामध्ये असलेल्या नोनी फळामुळे ते फक्त आपली इम्युनिटी वाढवत नाही तर दिवसभर आपल्याला ताजतवाने ठेवतो। माझ्या उत्तम आरोग्याची नस अमृत नोनी पॉवर प्लस। होण्यासाठी अनेक प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्यात येत आहेत। यामध्ये लसीकरणासोबतच अ जीवनसत्वाची मात्रा देणं गरजेचं आहे, पण प्रत्यक्षात राज्यात हजारो बालक या मात्रेपासून अजूनही वंचित असल्याचं समोर आलंय। लसीकरणानंतर अनेक पालकांना अ जीवनसत्वाची मात्रा ही उपलब्ध नसल्याचं कारण देण्यात आल्याचं समोर आलंय। संभाजीनगर शहरात दिवसेंदिवस गोवरचा उद्रेक वाढत चालला। आतापर्यंत संशयित बालकांनी 100 आकडा पार केलाय। 105 इतकी संख्या झाली आहे। उद्रेक झालेल्या भागात अतिरिक्त 9 लसीकरण शिबिरं भरवण्यात येणार असल्याचं महापालिकेच्या आरोग्य वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलंय। केंद्र सरकारकडून आता पुढील वर्षांपासून औषधांवर बारकोड अथवा QR कोड लावणं अनिवार्य होणार आहे। केंद्रीय आरोग्य मंत्रालयाकडून याबाबतच्या हालचाली सुरू झाल्यात आणि या निर्णयामुळे उत्पादन आणि वितरण साखळीच्या माध्यमातून औषधांची सत्यता पडताळता येणं शक्य होणार आहे। यातून बनावट औषधांना आळा बसणार असल्याचं म्हटलं जात आहे। पिंपरी चिंचवडमधल्या नागरिकांना आरोग्य सुविधा मिळावी यासाठी महापालिका 1,57,00,000 रुपये खर्च करणार आहे। शहराच्या ज्या भागात 1 किलोमीटर परिसरात दवाखाना नाहीये अशा ठिकाणी महापालिका जिजाऊ क्लिनिक सुरू करणार आहे आणि यासाठी लागणाऱ्या खर्चाला महापालिकेनं मंजुरी दिली आहे। पिंपरी चिंचवडमधल्या यशवंतराव चव्हाण स्मृती रुग्णालयामध्ये मानधनावर डॉक्टरांची पदं भरली जाणार आहेत। 10 वैद्यकीय अधिकारी आणि मेडिसिन वैद्यकीय विभाग दंतरोग अशा विविध विभागामध्ये 54 निवासी डॉक्टर्सची भरती केली जाणार आहे। रुग्णांची संख्या वाढत असल्यामुळे डॉक्टरांवर ताण पडतो आणि या पार्श्वभूमीवर ही भरती करण्यात येते आहे। लंबी रोगाच्या साथीबाबत राज्य सरकारनं केलेल्या उपाययोजनांवर केंद्रीय पथकानं ताशेरे ओढले। सरकारनं ठरवून दिलेली उपचार पद्धती ही सदोष होती, तसंच अँटीबायोटिक्सचा अतिरेकी वापर झाल्याचं केंद्रीय पथकानं म्हटलंय। पशुसंवर्धन विभागाच्या कर्मचाऱ्यांसाठी पुरेशी वाहनं उपलब्ध करून दिलेली नाहीत अशा कठोर शब्दांमध्ये केंद्रीय पथकानं हे ताशेरे ओढले। बहिणाबाईंची जात्यावरची ओढ म्हणजे